नमस्ते, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे आगरी लाईफस्टाईल. मस्त बनवा मस्त खा. तर माझ्या होम गार्डनमध्ये मी एका कुंडीमध्ये मूग पेरलेले होते, तर त्याचे मस्त छान छान छोटे छोटे रोप आलेले आहेत. तर त्याचं काय करावं म्हणून मला सुचलं, त्याचे आपण पोळे करून बघूयात. आणि ते अतिशय अप्रतिम झालेले म्हणून ते तुमच्यासोबत शेअर करते आता मी. तर हे सगळे रोप मी काढून घेते, त्याची मुळं काढून टाकायचे, वरचे त्याचे रोप घ्यायचे कवळे कवळे अशा प्रकारे सगळे काढून घेते आता मी. आता हे सगळे काढून झालेले आहेत. आता यांना आपण स्वच्छ धुवून घेऊया. 2 पाण्यामध्ये धुवून काढा, कारण का त्यामध्ये माती असते, ती सगळी निघून जायला पाहिजे. माती राहिली की कचकचतात. आपण 2 पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेऊ यांना. हे बघा, बघू शकता किती माती आहे खाली. तर पुन्हा आपण एकदा धुवून घेऊयात त्यांना दुसऱ्या पाण्यामध्ये, म्हणजे स्वच्छ होऊन जातील ते. आता आपले धुवून झाले, तर त्यांना आपण बारीक बारीक कापून घेऊया. मी कापलेत बघा, असे बारीक कापून घ्यायचं. आता आपण घ्यायचे आलं लसूण पेस्ट, मिरची पेस्ट, हळद, मीठ, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, आणि आपण व्यवस्थित मिक्स करायचं. जसं लागेल तसं पाणी मिक्स करायचं त्यामध्ये. आणि हे जे मिश्रण आहे ते जास्त जाडही नाही ठेवायचं आणि पातळही नाही करायचं. अशा प्रकारे मिश्रण तयार झालं आपलं. आता आपण एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, आणि त्यामध्ये आता आपलं सगळं मिश्रण व्यवस्थित पसरून द्यायचं. व्यवस्थित शिजण्याकरिता वरून झाकण ठेवून दिले आपण. थोडं 5 मिनिटांनी आपण ते उघडायचं. आता 5 मिनिटानंतर आता आपण पलटी करूयात. ऐका, वरून व्यवस्थित शिजलेलं दिसतंय. व्यवस्थित पलटी करून घेऊया. याला तेलही कमी लागतं. बघा, दुसऱ्या बाजून शिजले आणि आपला हा पोळा तयार. थँक्स फॉर वॉचिंग.
नवीन असेल आपल्या चॅनलवर तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.